नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. तुम्हाला सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे 15 ऑगस्ट आणि मंगळवार पण आहे. तर मम्मी बोलली की ओल्या नारळाच्या शेंगा बनवू. तर बघूया, तुम्हाला दाखवतो. बघा, हा ब्लॉग त्याचाच आहे. तर बघा पूर्ण ब्लॉग. कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणी कोणी खाल्ले असतील ते पण कमेंटमध्ये सांगा. आपण आता पीठ मळून घेऊया. ओल्या नारळाच्या शेंगा बनवते, करंजा. याला काय काय लागतं? काय पीठ घेतलं, थोडस मीठ घातलं त्याच्यामध्ये, पाण्यात पीठ मळायचं. हे गव्हाचं पीठ ना? गव्हाचं पीठ. हा, गव्हाच्या पिठाच्या करतोय आपण, तळलेल्या. बघूया आपण पुढे. आता हे पीठ मळून घेऊ आणि मग पुढे बघू. म्हणजे तिचं व्यवस्थित मळलं जातं. थोडं तेल लावते. शेंगा बनवूया थोड्या गोड काहीतरी. आज 15 ऑगस्ट पण आहे. 15 ऑगस्ट पण आहे मेन. हा, हे खोबरं पप्पाने पहिलेच किसून ठेवलेलं, ओलं खोबरं नारळाचं किसून ठेवलेलं. आणि ह्याच्यामध्ये आता गूळ मिक्स करूया. गूळ टाकतो बारीक करून सारण बनवायला. तर बघूया पुढे मग हे किसून झाल्यावर. आपण चालू करूया बनवायला. मम्मीला हेल्प करतो जरा, सारण वगैरे साच्यामध्ये हे करायला. कॅमेरामॅन चरण हे दाखवा. असं फोल्ड करायचं. असं दाबून घ्यायचं साच्यामध्ये बनवतोय. येतं मला थोडं हेल्प केलं तर कसे पटापट होतील ना, त्याच्यामुळे. सारण भरायला पण अंदाज लागतो. मी लाटून देते. बघू मग आता हे बनवून घेतो आणि मग नंतर तळूया. साईडचं पीठ काढतो ना, ते फेकून नाही द्यायचं. त्याच्यापासून परत काय द्यायला बोलतात, नाही हे बनवून देतेस ते लाटून देतेस ना, त्याला पीठच म्हणतात त्याला. पोळीसारखंच आहे.
तापवतो. हे फेकून नाही द्यायचं, परत घ्यायचं. चालवायला लागतील फास्ट फास्ट. पुढे बघूया आपण, नंतर तळताना बघू आणि नंतर खाऊन बघू. फायनली आता रेडी झालंय, बघू शकता. लाटून सारण भरून सगळं झालंय. आता आपण कढईत तेल तापवलं, आता तळून घेऊ. सोडूया. तेल तापलेलं आहे ऑलरेडी, तेल तापायला ठेवलेलं. तेल निघण्यासाठी पेपर आणतात. ते तेल म्हणजे तेल म्हणजे ऑइली असतात ना, तेल निघण्यासाठी पेपर आणतात. ते पेपरवरती ठेवते, म्हणजे त्याला ते पेपर सगळं तेल निघून जातं. हळूहळू कलर येतो. करंजी कडक असते आणि हे नरम असतात. दिवाळीतून फ्रेश खायला मस्त लागतात गरम गरम. दिवाळीतून बनवतो ती वेगळी, ती कशी दिवाळीची महिना 2 महिने राहते, ती आपण तेव्हाच्या तेव्हा खायची. असा कलर येतो, मग कढईतून बाहेर काढायचं. आता आपण तळून घेऊ फटाफट, नंतर चव बघूया. चव रेडी झालेत सर्व. आता आपण देवाला नैवेद्य दाखवू. नंतर खाऊन बघू आपण, उपास सोडून. आता आपण खाऊन बघू, पहिला उपास सोडू नंतर खाऊ. खाऊन बघूया. मस्त आलाय, खरंच मस्त आलाय. तर आता हे संपवतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कॅमेरामॅन चरण आहे, त्याचा पण चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Yeah.